दिवसानंतर ब्लॉगिंग करत आहे. म्हणजे लास्ट टाइम कधी केलं होतं राकेश? सॅटर्डे की संडे? फ्रायडेला केलं होतं. त्याच्यानंतर म्हणजे 1 वीक होऊन गेला आहे. आज मी विचार केला की खूप दिवस झाले ब्लॉगिंग काही केली नाही, तर म्हटलं आज करावं काहीतरी. आणि पुण्यामध्ये खूप जास्त थंडी वाटत आहे. परवा पाऊस दिवसभर आणि काल पण एकदम असं पाऊस येणं जाणं मध्ये मध्ये सुरू होतं आणि खूप फॉग. आत्ता पण फॉग आहे पण कमी आहे बघा, थोडा फॉग दिसतच आहे. जास्त नाही वाटत आहे पण आहे आत्ता पण फॉग. म्हणजे आता सकाळी जास्त होता, आत्ता 11 वाजले त्याच्यामुळे फॉग कमी झाला आहे, नाहीतर सकाळी खूप जास्त फॉग होता. आणि आता माझे पतिदेव चहा घेऊन राहिले आहेत. त्यांचं रुटीन इथून स्टार्ट होते की सर्वात पहिले गरम पाणी आणि त्याच्यानंतर मग चहा विदाऊट ब्रश. पण कधी कधी मग ब्रश करून पण घेतात. तर मी आज तुमच्यासोबत माझा रुटीन शेअर करेन. बघा, कपडे पण मी घरामध्ये वाळत टाकलेले आहेत, कारण परवापासूनचे कपडे आहेत ते माझे. बाहेर वाळतच नाही आहेत कपडे, कारण सगळं फॉग आणि पाऊस असल्यामुळे गॅलरी पण आमची ओली झाली आहे फॉगमुळे. आणि कॉरिडोरमध्ये तर पूर्ण ओलंच वाटत आहे. ओला आहे, इथून पूर्ण पायवर उठले आहेत. फक्त इकडून वाळलेलं आहे, कारण इकडे फॅन सुरू करून आम्ही वाळवलं होतं. तिकडे पूर्ण ओलं आहे. सो चलो गंमत बघा, ते पक्षी तिथे भांडत आहेत की काय माहिती नाही, तुम्हाला आवाज येत आहे की नाही, पण त्यांचं काहीतरी सुरू आहे, चिवचाव. आणि ते तिकडून मांजराने त्यांच्या मागे धावले. पडाले 2-3 थांबले आहेत, पण आता आवाज नाही येते तेवढा. लंच नाव राकेश सैलेड प्रिपेयर कर रहे हैं और इधर मैंने टाट तैयार कर दिया है. आणि राकेशला वाटलं होतं की ऊन निघाली आहे म्हणून राकेशने बाहेर स्टँड आणून कपडे वाळत टाकले होते आणि पुन्हा वातावरण जैसे थे हो गया. मग पुन्हा राकेश आतमध्ये घेऊन गेले स्टँड. एवढी मेहनत करावं लागली माझ्या नवऱ्याला. आणि इकडे न्यूज सुरू आहे ॲज युजल. बाहेर एवढी थंडी वाटत आहे, निघायची इच्छा नाही होत. कोणी बाहेर नाही दिसत. अरे तुम कट हो रहे हो, ऐसे करते रहो. So today we are going to play one game. मला नाव नाही माहिती त्या गेमचं. आम्ही फुल व्हॉल्यूमवर म्युझिक प्ले करू आणि मी जसं राकेश हेडसेट घालून राहतील आणि फुल व्हॉल्यूमवर म्युझिक सुरू राहील आणि मी काहीतरी सेंटेन्स बोलेल, ते राकेशला ओळखावं लागेल. असे आम्ही 5-5 राऊंड करू. राकेश 5-5 राऊंड करू, बघू कोण जिंकते. तर फुल व्हॉल्यूम आहे. हो रहे थे हम धीरे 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 पागल हो रहे हैं. आपण टाइम कुठे पाहू? सांगत आहे हा, सांगत आहे मी. 5 सेकंद वाजले ना. अपना सपना मध्ये एक स्टांजा पण गाणं नाही म्हणते मी, सेंटेन्स बोलते. काय सेंटेन्स? काय बोलते म्हणजे मूवीचं नाव किंवा काही पण, फक्त लिपसिंग वरून ओळखायचं आहे. मूवीचं नाव नाही असं नाही. अपना सपना मध्ये सांगू? अपना सपना मनी माय चान्स माय टर्न. म्हणजे तू जेव्हा बोलली तेव्हा आवाज आला होता का तुला? मला कसं
तू लिप सिंक केली का फक्त नाही बोलली होती ना. अच्छा अच्छा ते झालं तू? नाम है विजय दिनानाथ चौहान. हळू घ्या ना राकेश. हा? हळू थोडीशी आता चेंज करतो. हळू घ्या ना. डॉन को पकडना मुश्किल नहीं नामुमकिन. काहीच नाही समजलं. काहीच नाही समजलं यार. डॉन को पकडना मुश्किल ही नहीं नामुमकिन है. एवढा मोठा सेंटेन्स नको यार. ठीक आहे, आता दुसरा. गाणं चेंज करतो. आवाज येत आहे? येत आहे. मग तुम्ही कसं अडकलं कसं? कान लाव ना. येत आहे आवाज? म्युझिकचा आवाज? आता सांगा. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. एक पॉइंट. कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज जोगीराज. ए राकेश खूप मोठं बोलताय यार तुम्ही. एवढं मोठं नाही यार. किती मोठं यार, मी छोटंसं बोलते ना. रब ने बना दी जोड़ी. रब ने बना दी जोड़ी. अरे यार एकदा सांगा म्हणत होती ना यार. जाऊ दे आता. एक पॉइंट तुम्हाला. सांगा. मॅशअप. काय म्हणते 5 मिनिट? मॅशअप म्हटलं. इझिएस्ट वन. तुम्ही ते एवढा मोठा बॉब बिस्वा. एकदा बॉब बिस्वा. बॉम्ब बिचवा. नोरा फतेही. कोण बनेगा करोडपती. आवाज नाही आला पण मला. बरोबर आहे? नाही, चुकीचं आहे. हा? नोरा फतेही. दे आता माझी बारी आहे. मी एक जिंकला हो. 3 झाले ना आपले. भाभीजी घर पे है. पापाजी घर पे. भाभीजी घर पे है. दिस इज 4th वन ना. तारक मेहता का उल्टा चष्मा. तारक मेहता का उल्टा चष्मा. I got 1 point. लास्ट राउंड. हा. ठीक आहे. आता याच्यामध्ये जो जिंकेल तो विनर. हा मग काय द्याल? तुला नाही. स्माइल. काय द्याल? हो. हा गेम तू ऑर्गनाइज केली आणि मी तर- कशाला तर- घेतलं? पण तसं नाही. जो जिंकेल तो. हा. तुम्ही मला मागू शकता ना. तुम्ही पण मागा. मी माझ्यासाठी जे पाहिजे मी ते मागते. आ? काय मागू तू पण? मी पहिले सांगते मला काय पाहिजे. पूर्ण करावं लागेल पण जर मी जिंकली तर. हा? मला मोबाईल पाहिजे तुमच्यासाठी. व्हॅलिडिटी काय द्यायची? कधी पर्यंत? आता आहे 1-2 महिना. डेफिनेटली वी विल बाय. तुम्हाला काय पाहिजे जर तुम्ही जिंकले तर? तुला काय पाहिजे? मी नाही खेळू शकत. आता इमिडिएटली नाही, मग नंतर पाहिजे. नाही राकेश. जे मी घेऊन देऊ शकते. दाल बाटी बना के खिलाना बस. ठीक है. Can I play the song? इंग्लिश. Come again. इंग्लिश. इश्क इश्क. इंग्लिश. Ready. 83. तोंडातलं तोंडात नाही यार. 83. या काय? 83. एकदा रिपीट. झाला ना आता नाही नाही एकदा रिपीट. 83. खामोशियां. बाबूजीच्या. थांबा. खामोशिया. बाबूजीच्या. तर अशा प्रकारे आमचा गेम टायअप झालेला आहे. हाँ. सो अब शाम को भेटते हैं. तर
आता सायंकाळी बघू आपण अजून काय करू शकतो ह्या ब्लॉग मध्ये. की एंड करते इथेच मी. Let's see. आता राकेशची झालेली आहे वेळ झोपायची, कारण नाईट शिफ्ट असते त्यामुळे ते ह्या वेळेवर झोपतात. So, देखते हैं शाम को क्या होता है और फिर आपके साथ वो शेयर करेंगे. है राकेश? ओ राकेश. तर आता मी विचार करत आहे की ह्या ब्लॉगची एंडिंग करावी, कारण खूप मोठा ब्लॉग होऊन जाईल मग आणि तुम्ही पण टासणार पाहायला. सो दॅट्स वाय मी हा ब्लॉग इथेच एंड करत आहे. आणि हे बघा पुन्हा पाऊस आला होता, थंडी थंडी. बाहेर खूप खेळत असतात मुलं, पण जास्त वातावरणामुळे खेळून नाही राहिलं आहे जास्त. तर चला, आता माझं चहा वगैरे सगळं झालं सायंकाळचं. आता 6 वाजले आहे. झोप घेतली मस्त आणि चहा वगैरे झाला. आता स्वयंपाक करेल. बट मी विचार केला की आधी हा ब्लॉग इथेच एंड करून टाकते. तर आम्ही गेम खेळलो, तो कसा वाटला तुम्हाला सांगा. कारण असं काहीतरी मध्ये मध्ये करत असलो आपण, गेम्स खेळत असलो, आम्ही दोघेच असतो, त्याच्यामुळे थोडं बोर पण वाटतं कधी कधी. म्हणजे बोलून किती बोलणार, त्याच्यामुळे मग आम्ही असं काहीतरी करत असतो. मस्ती आमच्या सुरू असते. मजा आली पण आम्हाला. तुम्हाला बघून मजा आली की काय सांगा, कमेंटमध्ये कळवा. आणि हां, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नको. चलो टाटा, बाय बाय.